स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे। महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे आणि 28 सप्टेंबरला एमपीएससीची पूर्व परीक्षा होणार होती। आता ही परीक्षा 9 नोव्हेंबरला होणार आहे। राज्यामध्ये विविध भागात झालेला पाऊस, पूरस्थिती तसंच येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय आणि या पार्श्वभूमीवर रविवारी 28 सप्टेंबरला होणारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली आहे। याबाबतचं पत्र राज्य सरकारने एमपीएससीला पाठवलेलं होतं आणि राज्य सरकारच्या विविध विभागांतर्गत 35 पैकी 9 संवर्गातले एकंदरीत 385 पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 28 तारखेला होणार होती। राज्यातल्या 37 जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा होणार होती आणि सुमारे 2.25 लाखांहून अधिक उमेदवार ही परीक्षा देणार आहेत। आता ही परीक्षा 9 नोव्हेंबरला होणार आहे, याची नोंद घ्या।